एक जिमचा टाईप झाला, एक क्रॉसफिट झालं, एक बेसिक वॉकिंग झालं. राईट. सो तुला काय करायचंय, यू हॅव टू हॅव युअर हेल्थ गोल. एक्सरसाइजच्या पोर्टफोलिओमध्ये स्ट्रेंथ रनिंग पण पाहिजे, मोबिलिटी पण पाहिजे, कार्डिओ पण पाहिजे. सो डिपेंडिंग ऑन युअर हेल्थ गोल तुला कशाला किती वेटेज द्यायचं. जे जिम फ्रिक्स आहेत, चांगली फिजिक चांगली आहे बट त्यांचा हार्ट अटॅकनी हे होतात, तर मग जिममध्ये तसं बघायला गेलं तर कुठल्याच पद्धतीचं कार्डिओव्हॅस्क्युलर एक्सरसाइजेस नाही होत. एक पद्धतीची एक्सरसाइज तुम्ही खूप छान घेतली, जी होती आईस बाथवाली. सो ती कशा पद्धतीत होती, ती काय असते? जेव्हा तुम्ही आईस बाथ करता, स्वतःला त्या आईस कोल्ड वॉटर मध्ये इमर्स करता, तर तुमच्या बॉडीमध्ये हीट शॉक प्रोटीन्स असतात, तर ते सिक्रीट होतात आणि दोज आर इम्पॉर्टंट फॉर युअर बॉडी. तर तुम्ही तुमच्या बॉडीला असं स्ट्रेसफुल एन्व्हायरमेंटमध्ये टाकता पण आहे आणि त्या स्ट्रेसफुल एन्व्हायरमेंटमध्ये ब्रीथ पण करायला लावताय. तर वन्स यू आर आउट ऑफ दॅट स्ट्रेसफुल एन्व्हायरमेंट आणि तुमच्या बाहेर काही असं स्ट्रेसर आलं, नॅचरली यू विल बी अ कामर पर्सन. हाऊ कॅन अ पर्सन कीप हिज डाएट क्लीन अशा पद्धतीमध्ये? इन दॅट केस वी सजेस्ट की तुमच्या आजी आजोबा लोक जे खात होते ते खा. आणि ज्यांनी कधी केला नाही, ज्यांनी कधी विचार पण नव्हता केला की आम्ही असं काहीतरी करू शकू, ते आज वॉलवर आहेत. अरे वा. लोक पायावर पण उभे राहतात, हातावर पण उभे राहतात. राईट राईट. कीप थिंग्स सिम्पल. तुम्ही जेवढं कॉम्प्लिकेट करायला जाल तेवढं तुम्ही कन्फ्युज व्हाल. सो नमस्कार, स्वागत आहे तुमचं साहिल अरेकर पॉडकास्टमध्ये. आज एक असा विषय जणू स्वतःलाच लाज वाटावी असा विषय की फिटनेस, जो की तुम्हाला दिसतच आहे मी नाही आहे जास्त फिटनेस फ्रीक, पण आपण आज या गोष्टीवरती बोलणार आहे की फिटनेस किती महत्त्वाचा आहे आणि फिटनेसचे किती प्रकार असतात आणि आपल्याला फक्त थोडेसे माहिती आहेत. जणू जर कोणाला विचारलं फिटनेसबद्दल काय माहिती आहे तर त्याला फक्त जिमच माहिती असेल. हा जिमला जातो का म्हणजे हा फिटनेस आहे, पण फिटनेसमध्ये किती प्रकार असतात, किती पद्धतीमध्ये आपण फिट राहू शकतो, कशा पद्धतीमध्ये वर्कआउट्स केले जातात, न्यूट्रिशन जेवण कशा पद्धतीमध्ये असलं पाहिजे, अशा अनेक टॉपिक्सवरती आज आपण चर्चा करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप लोक आहेत जे चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. 90% लोक, इथे कुठेतरी मी दाखवेन, 90% लोक जे आहेत ते व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. का? खूप छान बनवतोय आम्ही व्हिडिओ तुमच्यासाठी आणि खूप छान पद्धतीत खूप छान गेस्ट घेऊन येतोय आम्ही तुमच्यासाठी. सो प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत, लाईक करा, कमेंट करा आणि कुठले नवीन टॉपिक्स तुम्हाला वाटत आहेत की आपण त्याच्यावरती डिस्कशन केलं पाहिजे तर त्या टॉपिक्स कमेंटमध्ये मेन्शन करा. आपण तसे गेस्ट शोधून त्यांच्यासोबत चर्चा करू. तर आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आपले दोन भाऊ, आपले दोन मित्र आलेले आहेत. सो अमय आणि केऊल, स्वागत आहे तुमचं. हाय साहिल. या, कसे आहात? मस्त एकदम. सो अमय आणि केऊल ह्यांची बियॉन्ड द बॉडी नावाची फर्म आहे, ज्याच्यामध्ये ट्रेनिंग प्रत्येक एज ग्रुपसाठी वेगळ्या पद्धतीचं स्पेसिफिक ट्रेनिंग ते लोक प्रोव्हाइड करतात आणि ते आपल्या नाशिकमध्ये प्रोव्हाइड करतात. सो फर्स्ट ऑफ ऑल स्वागत आहे आणि थँक्यू तुम्ही पॉडकास्टवरती आला त्याबद्दल. थँक्यू साहिल. सो फर्स्टली फिजिक. ओके, फिजिक म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा माणसाच्या डोक्यात येतं की वेट उचलायचं, डम्बल्स आणि अशा गोष्टी. सो माझं कुतूहल असंच असेल की फिजिककडे किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटीजकडे ऑर एल्स एक्सरसाइजकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता? हाऊ डू यू सी इट? माझ्यासाठी फिटनेस इज बेसिकली व्हेरी सिम्पल की तुम्ही दिवसभराचं काम खूप एनर्जीने, खूप एन्थुझियास्टिकली आणि कुठलेही त्याच्यामध्ये आजारपण न येता व्यवस्थित करू शकताय. दॅट इज फिटनेस फॉर मी. ओके, म्हणजे हे बेसिक फिटनेस. तुम्हाला आयुष्यात कुठल्याही गोष्टी करण्यासाठी बेसिक फिटनेस इज रिक्वायर्ड. त्याच्यासाठी अजिबात गरजेचं नाही की जिम मध्ये जाऊन वजन उचलायचंय, 20-20, 30-30 किलोमीटर पळायचंय, 100-100 किलोमीटर सायकलिंग करायचं. इट डिपेंड्स ऑन युअर हेल्थ गोल. बट बेसिक फिटनेस जिथे तुम्हाला दिवसभराची कामं इलनेस फ्री, डिसीज फ्री करता येत आहे आणि तुमच्याकडे भरपूर एनर्जी आहे, भरपूर उत्साह आहे, दॅट इज फिटनेस फॉर मी. राईट राईट. फ्रॉम युअर साइड तुला काय? ॲज लॉंग एज जसं आम्हाला बोलला की ती एनर्जी इंटॅक्ट राहते ना, ती एनर्जी इंटॅक्ट ठेवून तुम्ही तुमचे कामं करू शकताय. दॅट फॉर अस इज फिटनेस. लाईक वी डोंट वॉन्ट टू ओव्हर कॉम्प्लिकेट इट. वी वॉन्ट इट टू बी ॲज सिम्पल एज पॉसिबल. जितकं तुमच्यासाठी ते सिम्पल आहे, जितकं तुमच्यासाठी ते एन्जॉयबल आहे, तितकं तुम्ही कन्सिस्टंटली ते कराल. तुम्ही त्याला ॲज अ चोर बघाल की हे मला उद्या जाऊन काम करायचंय, तर ते तुम्ही 1 महिना कराल, 2 महिना कराल, त्यानंतर ते फेड आउट होईल. बरोबर. आणि तोच कल्चर आम्हाला थ्रू बियॉन्ड द बॉडी चेंज करायचा आहे.
की तुम्ही रोज येताय तिथे मजा करताय, तुम्ही फिटनेस करताय आणि सारखं मग तुमची इच्छा होते. राईट. जसं आता तू म्हणत होतास तसं सगळ्यात मेन गोष्ट हीच होती की फिटनेसकडे किंवा जिमकडे किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटीजकडे आजकाल वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं आणि असं आपण म्हणू की एनर्जी तर राहिलेलीच नाही कोणालाच तसं बघायला गेलं तर. रोज आपण वी आर ट्राईंग टू स्ट्रेच अस आउट. आपण स्वतःलाच स्ट्रेच करतोय की आय वॉन्ट टू 9 वाजेपर्यंत कसं पण मी माझा दिवस पुल आउट करेन आणि नंतर मग मी शांत होऊन जाईन. तेवढी स्ट्रेंथ पण राहिलेला आहे पूर्ण एक दिवस पुल आउट करायचा. सो जिम आपण म्हणूयात. सगळ्यात पहिल्यांदा मला असं वाटेल की जिम लोक बघतात राईट. त्यानंतर आपल्या अशा पद्धतीचे वर्कआउट्स होतात जसं की क्रॉसफिट तुम्ही ज्याच्यामध्ये ट्रेन करता राईट. सो फर्स्ट ऑफ ऑल जिम आणि क्रॉसफिट हे जे 2 वेगळे पद्धती आहेत एक्सरसाइजेसच्या, तर त्या कशा पद्धतीत माणसाच्या फिजिकवरती अवलंबून असतात, म्हणजे कशा पद्धतीत हेल्प आउट करतात? जिम आणि क्रॉसफिट 2 वेगळे टाइप्स आहेत. तर जिम मध्ये यू विल फोकस मेनली ऑन युअर स्ट्रेंथ आणि मोस्ट मी टॉक अबाउट 80% पॉप्युलेशन की डेड गो टू द जिम, ते स्ट्रेंथन करतात, परत घरी येतात. त्यात काही कार्डिओव्हॅस्क्युलर हेल्थचा काय सांगतात क्वेश्चन काहीच नसतो. बरोबर. तुम्ही जेव्हा क्रॉसफिट करता तुम्ही तुमचा एन्ड्युरन्स ट्रेन करत असतात, एन्ड्युरन्स सोबत तुम्ही स्ट्रेंथ पण ट्रेन करत असतात आणि तो थोडा ओव्हरऑल फंक्शनल प्रोग्राम असतो. आजकाल जसं जिम ट्रेनर्स आपण बघतोय किंवा जिम फ्रीक्स म्हणतोय, तर जसं तू म्हटलास की कार्डिओव्हॅस्क्युलर एक्सरसाइजेस काहीच होत नाही त्यांच्याकडनं आणि आपण ज्यांना आयडल म्हणून बघतो तशी लोक पण हार्ट अटॅक्सनी आणि ह्याच्यानी जे जिम फ्रीक्स आहेत, चांगली फिजिक चांगली आहे बट त्यांचा हार्ट अटॅकनी हे होतात. तर मग जिममध्ये तसं बघायला गेलं तर कुठल्याच पद्धतीचं कार्डिओव्हॅस्क्युलर एक्सरसाइजेस नाही होत का? थोडेफार एक्सरसाइजेस असतात जे जिमला जाणारी मुलं आहेत ते तशा पद्धतीचे एक्सरसाइज थोडे जास्त पद्धतीत करून वेट लिफ्टिंग मिनिमल अमाऊंट मध्ये करून त्या पद्धतीची एक्सरसाइज ते करू शकतात. असे कुठले आहेत? अर्थात जिम मध्ये आहे. आणि जसं तू एक आधी मी उत्तर देईल की तू विचारलं की जिम क्रॉसफिट वेगवेगळ्या टाईपचे फिटनेसच्या प्रकारे, आय वुड रिलेटेड टू फूड. जसं फूड मध्ये पण वेगवेगळ्या प्रकारची क्विझिन असतात. बरोबर. लाईक इटालियन क्विझिन आहे, आपलं महाराष्ट्रीयन क्विझिन आहे, पंजाबी डिशेस आहेत. तसं हे एक्सरसाइजचे हे जस्ट फॉर्म्स आहे. यू कॅन से की एक्सरसाइजचे एक क्विझिन आहे, एक जिमचा टाईप झाला, एक क्रॉसफिट झालं, एक बेसिक वॉकिंग झालं. राईट. सो तुला काय करायचंय, यू हॅव टू हॅव युअर हेल्थ गोल. असं नाहीये अजिबात की प्रत्येक हेल्थ सेंटर हे चांगलंच आहे. तू जिम मध्ये गेला म्हणजे कार्डिओ नाही करू शकत असं नाहीये. इट डिपेंड्स की तुला प्रोग्राम, इट इज युअर पोर्टफोलिओ. एक्सरसाइजच्या पोर्टफोलिओमध्ये स्ट्रेंथनिंग पण पाहिजे, मोबिलिटी पण पाहिजे, कार्डिओ पण पाहिजे. सो डिपेंडिंग ऑन युअर हेल्थ गोल तुला कशाला किती वेटेज द्यायचं. सो लाईक वी गो इन द बुफे सिस्टम, जिथे मला वाटतंय की मला आज राईस खायचंय, मी जास्त राईस खायचं. मला असं वाटतंय की मला स्वीट जास्त खायची, मी स्वीट. सेम मला वाटतंय मी जिम मध्ये जाऊन वेट ट्रेनिंग जास्त करावं, आय एम फ्री टू डू इट. मला असं वाटतंय क्रॉसफिट सेंटरमध्ये जाऊन मला फक्त कार्डिओव्हॅस्क्युलर स्ट्रेंथवर काम करायचंय, आय एम फ्री टू डू इट. सो इट डिपेंड्स ऑन युअर हेल्थ गोल. सगळीकडे सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल आहे. इट इज युअर पर्स्पेक्टिव्ह की तुम्ही त्याच्याकडे कसं बघताय, असलेले रिसोर्सेस किंवा असलेल्या फॅसिलिटीज कशा युज करताय. सो यू हॅव टू हॅव अ गुड प्रोग्राम आणि त्याच्या आधी यू हॅव टू हॅव अ हेल्थ गोल. राईट. ह्याला जर असं म्हटलं आपण की लोकांना आता माहिती आहे, ठीक आहे, की आता फिटनेस कशा पद्धतीत गरजेची आहे, जिम ऑर एल्स क्रॉसफिट. तर आता असं काही आहेत का, कशा पद्धतीची लाईफस्टाईल आहे जी कार्डिओव्हॅस्क्युलर इलनेसेसला खतपाणी घालतीये आणि म्हणून लोकांनी कार्डिओव्हॅस्क्युलर एक्सरसाइजेस वरती थोडंसं भर जास्त दिली पाहिजे, असं काय वाटतं का? कार्डिओव्हॅस्क्युलर इलनेसेसचं जेव्हा आपण बोलतो, एकदम 40 वर्ष मागे येईल. 40 वर्ष आधी आपण काय गोष्टी करत होतो? आपलं फूड वॉज इन प्लेस, राईट. आपलं मुवमेंट वॉज इनफ, वी वर इन फार्म्स, आपण चालत फिरत होतो. बरोबर. आपले स्ट्रेस लेवल्स एकदम मिनिमम होते आणि आपण छान झोप काढायचो. राईट. आता आजच्या दिवसात काय झालंय, त्याच 4 गोष्टी खराब झाल्यात. बरोबर. त्या 4 गोष्टी खराब झाल्यात, त्याच्यासोबतच जे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत ते वर आलेत. राईट. ठीक आहे. हार्ट अटॅक झाले, ओबिसिटी झाली, डायबिटीज झालं, इव्हन कॅन्सर. राईट. आवर लाईफस्टाईल्स हॅव गॉन आउट ऑफ प्लेस आणि त्याच्यामुळेच वी हॅव कम टू दिस पॉइंट जिथे हे सगळ्या गोष्टी आपल्याकडे परत आल्या. राईट. लाईक वी सेड की वी जस्ट वॉन्ट टू मेक इट सिम्पल. आम्हाला परत त्याच गोष्टीकडे तुम्हाला घेऊन जायचं. आय अंडरस्टँड की तुमचे कामं असतात, सगळे रिस्पॉन्सिबिलिटीज असून इट इज काइंड ऑफ डिफिकल्ट. राईट. बट जेव्हा तुम्ही तुमच्या हेल्थला ऍट द सेंटर ठेवतात,
त्याच्या आजूबाजू तुमचे कामं ओरिएंट करतात. हम्म. मग आपोआप जी लाईफस्टाईल तुम्हाला पाहिजे ती लाईफस्टाईल तुमची राहते पण, आणि तुम्ही इव्हन मोर एफिशियंटली काम पण करू शकता इफ युअर हेल्थ इज इन प्लेस. राईट. आता जसे क्रॉसफिटचे तुमचे ट्रेनिंग्स होतात, राईट? आय हॅव सीन युअर व्हिडिओज, टोटली अमेझिंग व्हिडिओज, राईट? पार्टनर टू पार्टनर एक्सरसाइजेस करून घेतात. यू गाईज आर मेकिंग अ नाईस कम्युनिटी ज्याच्यामध्ये लोक फील फ्री टू एक्सप्रेस देअर फिलिंग्स ऑल्सो, आणि अशा पद्धतीमध्ये एकत्र एक्सरसाइजेस करणं. आता आधीच्या काळात जसं तू आता म्हणत होतास की आधीच्या काळात सगळे असे एकत्र कम्युनिटीमध्ये सगळ्या गोष्टी असायच्या. फार्म्सला जरी आपण गेलो तरी एकाचा फार्म बाजूला आहे, दुसऱ्याचा फार्म बाजूला आहे, सगळेजण एकत्र दुपारच्या वेळेस सगळ्यांचं काम झालं तर दुपारच्या वेळेस बसत असतील, एकत्र जेवत असतील, अशा टाईपमध्ये. सो ह्याच्यामध्ये आता एक पद्धतीची एक्सरसाइज तुम्ही खूप छान घेतली, जी होती आईस बाथवाली. सो ती कशा पद्धतीत होती? ती काय असते, काय काम करते, काय हेल्प करते, कशी हेल्प करते? ओके, तर जेव्हा तुम्ही आईस बाथ करता, स्वतःला त्या आईस कोल्ड वॉटर मध्ये इमर्स करता, तर तुमच्या बॉडीमध्ये हीट शॉक प्रोटीन्स असतात, तर ते सिक्रीट होतात आणि दोज आर इम्पॉर्टंट फॉर युअर बॉडी. तर तुम्ही तुमच्या बॉडीला असं स्ट्रेसफुल एन्व्हायरमेंट मध्ये टाकता पण आहे आणि त्या स्ट्रेसफुल एन्व्हायरमेंट मध्ये ब्रीथ पण करायला लावताय. तर वन्स यू आर आउट ऑफ दॅट स्ट्रेसफुल एन्व्हायरमेंट आणि तुमच्या बाहेर काही असं स्ट्रेसर आलं, नॅचरली यू विल बी अ कामर पर्सन. राईट. तर तो पूर्ण क्रक्स आहे त्या कोल्ड प्लंज ऍक्टिव्हिटीचा. ते म्हणजे तू म्हणतोयस की असं आपल्याला शॉक बसतो जसं गार पाण्यात गेल्यावरती, तो हेल्प करतो आपल्याला. येस, पण जो तो शॉक आहे त्या शॉक मध्ये तुम्ही शांत पण राहताय. तुम्ही हे नाही करत की यू आर नॉट लेटिंग युअर स्ट्रेसिंग आउट, म्हणजे पूर्ण कसं तरी होतंय, मला बाहेर पडायचं आहे, करतात लोक. पण देन व्हॉट वी टेल देम इज तुम्ही शांत व्हा. ओके. तुम्ही एकदा तिथे शांत झाले त्याच्यानंतर तुम्ही ज्या त्या पॉडच्या बाहेर येतात, एक वेगळ्या लेवलची क्लॅरिटी असते तुमच्या डोक्यात. जो ब्रेन फॉग असतो तो नसतो. आणि तुम्ही कोल्ड प्लंजचे असे बेनिफिट्स पण गुगल करा, देर इज अ लॉट. अँड्र्यू युबरमन म्हणून आहेत एक न्यूरो सायंटिस्ट, ते बरंच बोलतात. युबरमन पॉडकास्ट वी ऑल्सो फॉलो. ते कोल्ड प्लंज बद्दल खूप गोष्टी बोलतात. तुमचं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होतं, तुमचं स्लीप इम्प्रूव्ह होतं, अँड इट हॅज अ व्हेरी अरे ऑफ हेल्थ बेनिफिट्स टू इट. राईट. जसं आपण आता टोटल फिटनेसकडे बघतो तर ह्याच्यामध्ये प्रत्येकाला माहिती आहे की न्यूट्रिशन इज 80% अँड आय थिंक सो एक्सरसाइज इज 20%, असं म्हणू शकतो आपण. सो हाऊ डू यू वर्क ऑन न्यूट्रिशन? आजकाल वी नो की आपण प्रत्येक गोष्टीमध्ये खराब हे आहेत, भेसळ म्हणा किंवा कुठल्या पद्धतीचं अल्टरेशन झालेलंच असतं प्रत्येक गोष्टीमध्ये. सो हाऊ डू यू कीप युअर डाएट, हाऊ कॅन अ पर्सन कीप हिज डाएट क्लीन अशा पद्धतीमध्ये? इन दॅट केस वी सजेस्ट की तुमचे आजी आजोबा लोक जे खात होते ते खा. एकदम सिम्पल. राईट. लाईक जसं केवल बोलला, 40-50 वर्ष 60 वर्ष 2 जनरेशन आधी आय डोंट थिंक की वेफर्स होते, आय डोंट थिंक की पॅकेट फूड्स होते. सो पहिली गोष्ट तर सगळं आपण कुक करत होतो. तुम्हाला वडे खायचे, भजे खायचे, यू कुक. राईट. तुम्ही जेव्हा कुक करता तेव्हा तुम्हाला कळतं की ऍक्च्युअली त्याच्यामध्ये काय इन्ग्रेडियंट्स आहे. बरोबर. आणि पॅकेटमध्ये जे फूड येतं त्याच्यात यू डोंट नो, इन्ग्रेडियंट्स वाचून अर्ध्या गोष्टी कळत नाही. बरोबर. सो जेव्हा तुम्ही स्वतःहून कुक करता, यू गेट टू नो की तुम्हाला वड्यांमध्ये भजी पाहिजे, काय ते बटाटा पाहिजे आहे, बेसन पाहिजे आहे. बरोबर. तुम्ही तुमच्या हाताखालनं त्या गोष्टी जाऊ द्या. ज्या हातातनं गोष्टी जात आहेत त्याच पोटात जात आहेत. बरोबर. फर्स्ट थिंग यू लर्न टू कुक. राईट. सेकंड थिंग, जे 2 जनरेशन आधी लोक खात होते, ऍटलीस्ट 80% गोष्टी तेवढा खायचा प्रयत्न करा. यू कॅन कीप सॅटर्डे और संडे किंवा वन्स इन अ मंथ तुम्ही चीट डेज करू शकता. माझा पुढचा प्रश्न येईल चीट डे वरती, बट प्लीज कंटिन्यू. सो वी टेल आवर मेंबर्स की जस्ट ट्राय टू कीप थिंग्स सिम्पल. जे आधीच्या लोकांची लाईफ खूप सिम्पल होती, ऍटलीस्ट हेल्थ एस्पेक्ट कडे बघताना यू ट्राय टू कीप युअर हेल्थ, फिटनेस अँड न्यूट्रिशन रेजिम व्हेरी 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 सिम्पल. राईट. यू जस्ट हॅव टू टेक केअर ऑफ बेसिक थिंग. जसं मी बोललो की 2 जनरेशन आधी लोक जे खात होते, आपले आजी आजोबा, तेच तुम्हाला खायचंय. त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या आल्या, जे तुमच्या एरियामध्ये उगवत आहे ते तुम्ही खा, ज्याची शेती होते, जे इझिली अवेलेबल गोष्टी आहे त्या खा, नॅचरली अवेलेबल, नॉट पॅकेट फूड. राईट. कीप इट सिम्पल. आम्ही आमच्या मेंबर्सला तेच सांगतो की कीप थिंग सिम्पल. तुम्ही जेवढं कॉम्प्लिकेट करायला जाल तेवढं तुम्ही कन्फ्युज व्हाल. आता आपण बघतो तसं की खूप ह्याच्यामध्ये किओना ट्राय करा किंवा तसं ट्राय करा. अँड लाईक यू आर सेईंग राईट नाव की तुमच्या एरियामध्ये जे फूड प्रोड्यूस होतं तशा पद्धतीचंच फूड जास्त करून तुमच्या हेल्थसाठी चांगलं असेल ते खाल्लं पाहिजे. सो डू यू सपोर्ट दिस? मतलब किओना किती
असे हे फॅन्सी फूड्स आहेत राईट. सो किओना झालं, ब्रोकली झालं, वेगळे लेटेस किंवा कुठल्या पण गोष्टी झाल्या. सो हे कितपत हेल्प करतात, अवोकाडो झालं, कितपत हेल्प करतात, ऑर एल्स मग माणसानी स्टिक टू युअर नॅचरल नेटिव्ह फूड. ओके, लाईक किनोआ पण इट्स अ टाईप ऑफ ग्रेन. अवोकाडो पण नॅचरलीच आपल्याकडे येतं. सो अगेन जे नॅचरल सोर्सेस मधनं येते यू आर फ्री टू डू इट. पण अगेन की फिट राहण्यासाठी खूप फॅन्सी गोष्टी खायची गरज आहे का, तर आय वुड से की काही गरज नाहीये. हा, तुम्हाला इफ यू कॅन फायनान्शियली अफोर्ड की तुम्ही फॅन्सी गोष्टी आणू शकताय. म्हणजे असं कोणी म्हणू शकत नाही की मला ब्रोकोली आणि अवोकाडो परवडत नाही म्हणून मी डाएट करत नाही किंवा मी माझ्या खाण्यापिण्याकडे लक्ष देतो. बरोबर. जर तसं असतं तर मग आधीचे पण लोक अनफिटच झाले असते. बट इफ यू गो बॅक इन द टाइम, आधीचे लोक आपल्यापेक्षा जास्त फिट होते इन टर्म्स ऑफ फिजिक, इन टर्म्स ऑफ एनर्जी लेवल्स. सो डाएट डझंट हॅव टू बी फॅन्सी, यू कीप इट सिम्पल. तुम्ही रोज भाकरी खा, भाज्या खा, जे अवेलेबल आहे ते खा. Right. That's the easiest mantra, I would say. Right. How do you see it if you're guiding a person? जर समजा तुम्ही एक टीनेजरला who's trying to start his fitness journey तशा टाइम मध्ये, how would you guide that person? तुम्ही त्याला काय सजेस्ट कराल to start his fitness from which stage, from which kind of exercise and from which kind of physical activities? Okay, for any individual, right from a small kid to anyone who is 55-60 years old, आम्ही सांगणार तुम्ही आठवड्यातून 3 दिवस स्ट्रेंथ ट्रेनिंग करा. ओके. आठवड्यातून 1 दिवस यू प्ले युअर फेवरेट स्पोर्ट आणि 2 दिवस तुम्ही असं सोशलाइज करा आणि स्पोर्ट खेळा का, असं काहीतरी युनिक कॉम्बो शोधा. राईट. ठीक आहे. 3 days स्ट्रेंथ ट्रेनिंग इज मोर दॅन इनफ. 1 day यू कॅन हॅव सम कार्डिओव्हॅस्क्युलर एक्सरसाइज. तुम्ही सायकलिंगला जा, रनला जा, 1 दिवस एक स्पोर्ट खेळा. अँड हे तुम्ही कन्सिस्टंटली 3-4 वर्ष केलं ना, तुम्हाला आपोआप जे तुम्हाला 6 पॅक्स पाहिजे, बॉडी पाहिजे, ऍप पाहिजे, एव्हरीथिंग विल फॉलो इन प्लेस. आपण काय करतो, जेव्हा आपण एक आपल्याकडे फिगर असतो, आपण रॉनी कॉलमनला बघतो, आपल्याला वाटतं आपल्याला असं व्हायचंय, बरोबर, आपण त्याचा प्रोग्राम कॉपी करतो, आपण त्या गोष्टी घेतो. पण आपला हेल्थ गोल तो आहे का, आपण ते सस्टेनेबल ठेवू शकतो का, ओव्हर द लॉंग रन करू शकतो का, हे जेव्हा क्वेश्चन आपण स्वतःला विचारायला लागतो, ते आपोआप दोज थिंग्स फ्लो. आपोआप आपल्याला पण कळतं की काय गोष्टी आपण करायला हव्या. राईट. जसं तू आता म्हटलास की whenever a person is trying to pursue any kind of physical activity, right? So 3 days physical strength training, right? 3 दिवसाची स्ट्रेंथ ट्रेनिंग, त्याच्यानंतर 2 दिवस यू कॅन डू एनी काइंड ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि 1 दिवस तुम्ही कार्डिओव्हॅस्क्युलर एक्सरसाइजेस टाईपमध्ये करू शकता, रनिंग, स्विमिंग, सायकलिंग. तर फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये हाऊ डू यू सजेस्ट, कशा पद्धतीची ॲक्टिव्हिटीज असू शकतात? यू प्ले अ स्पोर्ट दॅट यू वॉन्ट, दॅट इज ऑल वी सजेस्ट की तुम्हाला, अँड लेट इट बी अ टीम स्पोर्ट. कारण अलॉंग विथ युअर एक्सरसाइज ना, ज्या गोष्टी तुम्ही एका टीम स्पोर्ट मधून शिकाल, त्या दोज थिंग्स विल बी व्हेरी डिफरंट. म्हणजे ते तुमचं स्वतःचं कॅरेक्टर डेव्हलप करायलाही हेल्प करणार, कारण तुम्हाला अजून 5-6 लोकांमध्ये कोऑर्डिनेट करायचं आहे. ऍट द सेम टाइम तुमची हेल्थ पण इम्प्रूव्ह होते, तुम्ही फिट पण होत आहे. आय फील इट इज अ विन विन इन एव्हरी सिनॅरिओ. राईट. आणि जर तू म्हणतो, आय वुड लाईक टू ऍड, तू म्हणालास की तुम्ही कशा पद्धतीने गाईड करता. सो एक बेसिक सजेशन आम्ही सगळ्यांना देतो, सजेशन म्हणा किंवा काय एक प्रेमाचा सल्ला, की तुम्हाला काय आवडतंय ना, आधी ते तुम्ही 2 दिवस ट्रायल घेऊन बघा. ओके. तुम्ही 2 दिवस जिमला जा, तुम्ही 2 दिवस रनिंगला जा, तुम्ही 2 दिवस स्विमिंगला जा, तुमचं मन कशात रमते ते आधी शोधा. असं नाहीये की माझा मित्र जिम करतोय मला पण जिमला जायचंय, बिकॉज त्याचा हेल्थ गोल वेगळा आहे, माझा हेल्थ गोल वेगळा आहे, तुझा काहीतरी वेगळा असेल. बरोबर. सो यू बेटर ट्राय इट, कारण की सगळीकडे ट्रायल्स अवेलेबल आहे. नसेल ट्रायल तर यू इन्सिस्ट की आम्हाला 2 दिवस ट्रायल पाहिजे. राईट. डोळे बंद करून काहीतरी एक फॉलो करायला नका जाऊ. 5-10 गोष्टी ट्राय करा. फिटनेस, जसं आपलं एकदम इनिशियली डिस्कशन झालं की फिटनेस खूप मल्टी डायमेन्शनल आहे, फिटनेसचे बरेच ऍस्पेक्ट्स आहेत. तुम्ही सगळ्या गोष्टी 2-2 वेळा टेस्ट करा, 2-2 वेळा ट्रायल करा, आणि मग तुम्हाला काय छान वाटतंय, काय अपिलिंग वाटतंय, आवर बॉडी नोज, आवर माइंड नोज की काय छान वाटतंय, यू कंटिन्यू विथ इट. कारण की तुम्हाला आवडणारी गोष्टीने तुम्ही स्टार्ट केलं तर देर इज हाय चान्सेस की तुम्ही ते आयुष्यभर करू शकता. बरोबर. तुला जिम आवडत नाही, मी तुला रोज जबरदस्ती जिम मध्ये जायला लावतोय, वजन उचलायला लावतोय, 1 महिन्याने 2 महिन्याने तो मोटिवेशन निघून जातं, आणि मग आपण परत युट्यूबवर मोटिवेशनल व्हिडिओ बघायला रेडी असतो. तुला जे आवडतं ते कर, दॅट इज सिम्पल थिंग. राईट. बिकॉज अल्टिमेटली तुझी हेल्थ ची काळजी तुला घ्यायची आहे. तुला जे आवडतं ते केलं पाहिजे. म्हणजे एक्सरसाइज पण करतोय पण त्याचा स्ट्रेस पण येतोय, सो ही गोष्ट थोडी चुकीची वाटते. बरोबर आहे, कारण की एक्सरसाइज किंवा मी माझं एक्झाम्पल देईल माहिती का, मी ज्यावेळेस, आता मी जिम जात नाही, ओके, टू बी फ्रँक, पण मी ज्यावेळेस जिमला जायचो त्यावेळेस मी असं कष्टाने निघालं का मी चाललोय आणि का मी करतोय हे, असं वेट का उचलतोय, आणि असं व्हायचं मला.
एक पॉइंट नंतर जिम मध्ये गेल्यानंतर एक 2-3 एक्सरसाइजेस केल्यानंतर आय यूज टू बी ओके, ठीक आहे चलो मारायचं आहे वगैरे, ते अड्रेनालिन हे होत असेल, सिक्रेट होत असेल. बट सुरुवातीला ते खूप हार्डली पुश करतो मी स्वतःला. आणि आय बी ऑनेस्ट, मी स्वतःची माझी जर्नी सांगेन की मी कधी तर एकदा जिमच्या दारापर्यंत जाऊन परत आलेलो आहे. नको होतं लोकांचं, खूप लोकांचं होतही असेल. ऍडिंग टू दॅट पॉईंट, आम्ही आमच्या मेंबर्सला पण हे सांगतो की तुम्हाला एक्सरसाइजचा कंटाळा आलाय, पण तुम्हाला माहिती की माझी 7 ते 8 ची बॅच ठरलेली आहे, सो तुम्ही तिथपर्यंत येऊन परत जाण्यापेक्षा तुम्ही तिथे या, कोपऱ्यात उभे राहा आणि फक्त गंमत बघा, ते पण चालते. का? कारण की तू रोज तिथे आला 10 दिवस, यू हॅव सबस्क्राईब टू द प्रोग्राम, तुला एक्सरसाइजची इच्छा होत नाहीये फॉर एक्झाम्पल, तू 10 दिवस त्या एन्व्हायरमेंट मध्ये येतोय, यू आर वॉचिंग की बाकी लोक काय करताय. 10 दिवसानंतर 11व्या दिवशी तू स्वतःच म्हणशील इथे बसून टाइमपास करण्यापेक्षा मी थोडासा हातपाय हलवतो. पण त्या एन्व्हायरमेंट मध्ये येणं गरजेचं आहे. जसं भूक नाहीये पण आपण मित्रांबरोबर कुठेतरी रेस्टॉरंटला जातो, आधी सांगितलेलं असं मित्रांना की भूक नाहीये मी जेवणार नाही, पण समोर 10 गोष्टी बघितल्यावर नॅचरलीच आपण 1-2 घास कुठेतरी. बरोबर. राईट, खूप छान एक्झाम्पल की तुम्हाला काही तेच म्हणलं की तुम्हाला फक्त राईट एन्व्हायरमेंट मध्ये असण्याची गरज आहे, आणि दॅट इज व्हॉट वी हॅव बीन ट्राईंग, की बियॉन्ड द बॉडी मध्ये आम्ही ते एन्व्हायरमेंट क्रिएट करायचा प्रयत्न करतोय, जिथे की तुम्हाला पोहोचल्या स्वतःहूनच लोकांना बघून ते एक इन्स्पिरेशन मिळेल की चला एवढे या वेगवेगळ्या टाईप एजचे लोक काय करतायत, तर आपण पण थोडंसं करायला हरकत नाही. कम फॉर ट्रायल, जस्ट की लोक काय करताय. आमच्याकडे राईट फ्रॉम 15 वर्षाच्या मुलापासून तर 60 वर्षाच्या काकांपर्यंत सगळे लोक वर्कआउट करतात. राईट, मी त्याच्यावरतीच येईन. मला हे विचारायचं की आता हाऊ बियॉन्ड द बॉडी वर्क्स, काय नेमकं कशा पद्धतीमध्ये बियॉन्ड द बॉडी काम करते, काय पद्धतीमध्ये एक्सरसाइजेस होतात किंवा काय पद्धतीचा माहोल आहे त्याच्यामध्ये, राईट? जसं तुम्ही तो वर्ड युज केला माहोल, प्लीज डोंट मी तो, तुम्ही नको. ठीक आहे, जसं तू तो वर्ड युज केला माहोल, तर तो माहोल बनवून देण्याचं काम आमचं आहे. ठीक आहे, खूप लोकांना एव्हरीबडी वॉन्ट दॅट स्पेस की तिथे जाऊन आम्ही स्वतःला एक्सप्रेस करू, तिथे जाऊन आम्ही काहीतरी स्वतःसाठी चांगलं करू. ती स्पेस आम्ही लोकांना बनवून देतो. ॲट द सेम टाइम तिथे आमचा फिटनेस प्रोग्राम चालतो, जिथे वेगवेगळे टाईपचे वर्कआउट्स असतात. वी हॅव अ यंगर योगा कोच इन आर टीम, जे 1 दिवस योगा घेतात, 2 दिवस स्ट्रेंथ ट्रेनिंग होतं, 1 दिवस आपण अजिलिटी ट्रेन करतो, 1 दिवस अजून वेगळं फॉर्ममध्ये ग्रुप वर्कआउट्स करतो. 1 डे वी हॅव अ हॅपीनेस बूट कॅम्प, जिथे आपण सगळे मिळून आम्ही टीम गेम्स खेळतो. तर तो प्रोग्रामच असा डिझाईन केला आहे की तुम्हाला कंटाळा येणार नाही. रोज काहीतरी नवीन होतं, यू आर लुकिंग फॉरवर्ड टू बिईंग देअर एव्हरी डे. तुम्हाला माहित नाही उद्या सकाळी काय होणार आहे, तर ती क्युरिओसिटीमुळे तरी तुम्ही तिथे जाऊन येताच आहे. ओके, तर असा तो प्रोग्राम आम्ही पूर्ण डिझाईन केला आहे. आणि ॲट द सेम टाइम जेव्हा तुम्ही लाईक माइंडेड लोकांच्या जवळ असतात, तर नॅचरलीच तुम्हाला लेवल अप व्हायची इच्छा होते. आता सपोज तुम्ही उद्या एका माणसाला हँडस्टँड करताना बघाल, तुमची इच्छा होईल की ठीक आहे मी पण ट्राय करून बघतो. बरोबर. असंच ट्राय करत एक जणाने ट्राय केलं, नाव वी हॅव 20-30 पीपल ट्राईंग द हँडस्टँड. ज्यांनी कधी केला नाही, ज्यांनी कधी विचार पण नव्हता केला की आम्ही असं काहीतरी करू शकू, ते आज वॉलवर आहेत. अरे वा. लोक पायावर पण उभे राहतात, हातावर पण उभे राहतात. राईट. आणि लहानपणी हे सगळ्यांनी एक्सपिरियन्स केला असेल, म्हणजे इंडियामध्ये क्रिकेट खूप पॉप्युलर आहे. बरोबर. सो प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला हा सिनेरिओ असतो की एक कॉलनी असते, माझ्याकडे बॅट आहे पण मित्र नाही आहेत, मला कोणीतरी. आमची स्टोरी तशीच आहे. म्हणजे केवल मला एका क्रिकेट थ्रूच भेटला. मला कळालं की ह्याला पण फिटनेसची आवड आहे, पण मला माहित नव्हतं की तू कुठे फिटनेस करतो किंवा एकदम रॉ लँग्वेज मध्ये कुठे जिम मारतो. मी त्याला विचारलं, मग तसंच क्रिकेटचं जसं होतं, मग मी त्याला जॉईन झालो. आम्ही दोघं सोबत वर्कआउट करायला लागतो. सो आय वुड से की कॉलनीमध्ये तसंच होतं की 2 लोक क्रिकेट खेळायला लागतात, त्या दोघांना बघून 3रा येतो, 4था येतो, 5वा येतो, 6वा येतो, आणि थ्रू एक्सपिरियन्सेस आम्ही लोकांना क्रिकेट खेळण्याची फक्त सवय लावतो. असं सांगत नाही की अरे तुला क्रिकेट असं खेळायचं, वी आर नॉट, म्हणजे आम्ही क्रिकेट कोचिंग नाही करत. बरोबर. तसं वी स्टार्टेड बियॉन्ड द बॉडी, की आम्ही दोघांनी आधी व्यायाम करायला सुरुवात केली, ट्रेकिंगला जायला सुरुवात केली, सायकलिंग करायला सुरुवात केली. आमच्याबरोबर अजून 2-3 मित्र होते. 2चे 3 झाले, 4 झाले, 5 झाले, 6 झाले, असं वाढत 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 ते एन्व्हायरमेंट, तो माहोल आपोआप क्रिएट होत गेला, की जिथे लोकांना माहिती की इथे मजा पण करतोय, टीम पण बिल्ड होते, कम्युनिटी पण डेव्हलप होते, फिटनेसची आवड पण आहे, आणि दिस इज हाऊ आमची एक टीम डेव्हलप झाली. सो सी, आता तू कशी पूर्ण एक कम्युनिटी बिल्ड केलेली आहेस आणि तुम्ही खूप छान पद्धतीमध्ये लोकांना फिजिकल ऍक्टिव्हिटीज या हेल्प आउट करतात. सो मला आता तू बोलताना एक खूप छान वाटलं की ज्यावेळेस तुम्ही कम्युनिटी बिल्ड करता, ज्यावेळेस तुम्ही एकत्र येऊन कुठली तरी एक छान फिजिकल ऍक्टिव्हिटी करता, त्यावेळेस नॉट ओनली फिजिकली बट ते मेंटली पण खूप हेल्प आउट करतं, राईट? सो तो एक्सपिरियन्स कसा असतो, किंवा
तुझ्या समोरचे काही एक्झाम्पल्स आहेत का असे की खूप छान डिप्रेस्ड पीपल की ते लोक पण खूप छान पद्धतीत ओव्हरकम झाले त्याच्यातून, असं काही आहे का एक्झाम्पल्स? आता काल का परवाच मी एका सायकोलॉजिस्टशी बोलत होतो आणि वी आर टॉकिंग ऑन द लाईन्स ऑफ अ कोलॅबोरेशन, आणि मी त्यांना विचारलं की मेजर तुमचे प्रॉब्लेम्स, मेजर चॅलेंजेस काय असतात. त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या क्लायंटला हे सांगून देतो की तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत, त्यांना तो अवेअरनेस आणून देतो, पण जो ऍक्शन घ्यायचा काम असतो, तो ऍक्शन घ्यायचं काम तो एकटा करायला त्याला अवघड जातं. तर दॅट इज वेअर वी कम इन टू पिक्चर, की आम्ही असं एन्व्हायरमेंट बनवून देतो जिथे ही इज मोर लायकली टू मेक दॅट ऍक्शन, आणि बिकॉज ही विल मेक दोज ऍक्शन्स नॅचरलीच त्याची मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह होणार आहे. तो अशा लोकांनी सराउंडेड आहे जे स्वतः त्यांच्या मेंटल हेल्थवर काम करताय, स्वतः मे बी मेडिटेट करताय, ब्रीथ करताय, फिटनेसवर काम करताय, तर आपोआप ही इज मोर लायकली टू मेक दोज चेंजेस टू हिज लाईफ. राईट. टू कमिंग बॅक ऑन फिटनेस पॉइंट, बरेच लोक स्ट्रगल करतात, राईट, फ्रॉम वेट लॉस, वेट गेन. सो हाऊ डू लुक ॲट इट? वेट लॉस, वेट गेन हे कितपत इम्पॉर्टंट आहे, ऑर एल्स वेट इज नॉट दॅट मच दॅट इम्पॉर्टंट, बट युअर फिजिकल ॲक्टिव्हिटीज आणि तुमचं फिजिक जसं दिसतंय तुम्ही अपीरियन्स ते महत्वाचं आहे, ऑर एल्स वेट इज इम्पॉर्टंट? हाऊ डू यू सी इट? वेट इम्पॉर्टंट आहे, बट किती इम्पॉर्टंट आहे ते महत्वाचं आहे. लाईक आता वी आर सिटिंग इन नाशिक, मला नाशिकहून मुंबईला जायचंय. सो हेल्थ गोलचं पण तसंच आहे. मुंबई इज माय अल्टिमेट गोल. तर वाटेत लागणारे जे पण स्टेशन आहे त्याच्यामध्ये वेट, ज्यांचं वेट कमी आहे त्यांच्यासाठी वेट गेन एक स्टेशन आहे, कोणाचं वेट लॉस असेल, पण अल्टिमेट गोल इज टू बी हॅपी अँड टू बी फिट, जसं आपण स्टार्टिंगला बोललो. तर तुम्ही इफ यू आर ऑन द राईट ट्रॅक, हे वाटेत सगळे हे असं म्हणू शकतो की चांगले साईड इफेक्ट्स आहे. ज्यांचं वजन वाढलेलं आहे बट दे आर फोकसिंग ऑन देअर फिटनेस, न्यूट्रिशन, गुड लाईफस्टाईल, गुड स्लीप, तर वेट लॉस आपोआप होणार आहे. सो वेट लॉस साठी बाकी गोष्टी करायची गरज नाही. फिट राहण्यासाठी, एनर्जेटिक राहण्यासाठी, एक फ्रेश राहण्यासाठी या गोष्टी करायला जाल तर हे बाकीचे इट्स जस्ट पार्ट अँड पार्सल ऑफ युअर फिटनेस जर्नी. पण वेट लॉस गोल डोक्यात ठेवला तर मग इट क्रिएट स्ट्रेस. मग तुम्ही रोज वजन काट्यावर उभं राहणार, वजन बघणार की अरे 100 ग्रॅम वाढलं, 500 ग्रॅम कमी झालं, काल 800 ग्रॅम कमी झालं तर आज 2 किलो वाढलं. बरोबर. इट इज नॉट गोइंग टू बी अ काय म्हणतात डेली ऍक्टिव्हिटी की वेट चेक करणं. हे खूप लोकांना सवय आहे. ट्रॅक ठेवणं इज गुड, म्हणजे जसं आपण हायवेहून जाताना पण वी वॉन्टेड टू मेक शुअर ना की आपण योग्य रस्त्यावर चाललोय. बरोबर. बट त्याच्यासाठी थांबून राहणं किंवा सारखं डिप्रेस होणं काही गरजेचं नाही. जर रस्त्याने जाताना पण एखादा टर्न चुकला तर तुम्ही परत जा, युटर्न घ्या आणि परत योग्य रस्त्यावर या. सेम विथ हेल्थ गोल. तुमचा, म्हणून मी पहिलेच बोललो आम्ही की हेल्थ गोल असणं महत्वाचं आहे. जसं तुमचं फायनान्शियल गोल असतो, रिलेशनशिप गोल्स असतात, सोशल गोल्स असतात, सेम यू हॅव टू हॅव हेल्थ गोल. आणि त्याच्यामध्ये मग वेट लॉस, वेट गेन, तुम्हाला जर काही त्रास असेल, काही डिसीज असेल, इलनेस असेल, तर ते इट विल जस्ट गो अवे. राईट. बहुतांश आजकाल जर बघायला गेलं तर बहुतांश डिझीजेस आपले लाईफस्टाईलमुळेच आहेत. Right, so you guys may knowing ki diabetes, blood pressure and all those things that can be reversed, and with your type of program that will be more easy for people to reverse those kind of things, right? So same मला त्यामध्ये हे आत्ता बोलता हे डोक्यात आलं की वेट लॉस किंवा वेट गेन हे जे दोन गोष्टी आहेत. सी, पातळ माणूस हा त्याचं वजन वाढत नाहीये म्हणून तो हे करतो, आणि जाड माणूस त्याचं वजन कमी होत नाही, माझ्यासारखा त्याचं वजन कमी होत नाहीये तो हा विचार करतो. सो व्हॉट इज मोर स्ट्रगलिंग, म्हणजे स्ट्रगल कोणाला जास्त आहे किंवा कुठल्या पद्धतीमध्ये जास्त मेहनत आहे? स्ट्रगल तर तसं नाहीये, पण जेवढा आम्हाला फीडबॅक मिळतो लोकांकडनं तर आय वुड से की वेट लॉस एक वेळ सोपा आहे. वजन वाढवणं खूप लोकांना चॅलेंजिंग वाटतं. मला तर वाटतं काय वजन वाढायचं म्हणजे खायचंय फक्त. ते तसंच आहे ना की ग्रास इज ऑलवेज ग्रीनर ऑन द अदर साइड. वेट लॉस वाल्यांना वाटतं की वेट गेन सोपं आहे, वेट गेन वाल्यांना वाटतं वेट लॉस सोपं आहे. पण मी तेच बोललो की फीडबॅक जो मिळतो आम्हाला थ्रू आमचं जे ऑब्झर्वेशन आहे थ्रू आउट दिस इयर्स, की वेट गेन पटकन होत नाही, पण जर इफ यू आर कमिटेड टू युअर हेल्थ गोल तर वेट लॉस थोडासा जास्त फास्ट होऊ शकतो. ओके. वेट गेन कदाचित मग जास्त काय म्हणतात त्याला, जास्त चांगला मेटाबॉलिझम असतो म्हणून वेट गेन लवकर होत नाही का, तसं काही असतं का? ती पण एक डिसऑर्डरच म्हणता येते त्याला, डिपेंडिंग ऑन केस टू केस. राईट. ते असे मल्टिपल फॅक्टर्स आहेत जे त्याला अफेक्ट करतात. सपोज स्ट्रेस एक मेजर फॅक्टर असू शकतो, मग तुमचं मेटाबॉलिझम अजून एक फॅक्टर असू शकतो. तर
तुम्ही आजकाल तर तो मेजर इश्यू चाललाय. प्लीज. तर तुम्ही एव्हरी इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल ते डिफर करेल. त्यांना पहिले तर ते आयडेंटिफाय करायला लागेल की कशामुळे मे बी वेट गेन होत नाहीये. ठीक आहे. आणि मग अकॉर्डिंगली त्यांनी ते चेंजेस करायला हवे त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये. तुम्ही सपोज फक्त त्याला म्हटलं की तू खात राहा, तो एंडलेस लूप आहे, तो खात राहील आणि ते he'll never reach the goal that he wants. Right. So right now तू जसं म्हटलास की वेट गेन फक्त खात राहून जाड होण्याचं नाही ध्येय नाहीये, बट तू फिजिकली फिट राहून तुम्ही वेट गेन करणं गरजेचं आहे. सो जसं आपण जिम आणि या सगळ्या गोष्टींमध्ये बघितलं, तर यामध्ये अजून एक गोष्ट खूप ऐकायला येते की प्री वर्कआउट, पोस्ट वर्कआउट लक्ष दिलं पाहिजे लोकांनी, किंवा मग ऑफकोर्स क्रॉसफिटमध्ये पण प्री वर्कआउट, पोस्ट वर्कआउट, मील्स ह्याच्यावरती लक्ष देतच असाल तुम्ही. सो प्री वर्कआउट मध्ये नेमकं काय असतं, किंवा काय खाल्लं पाहिजे, काय असतं ते नेमकं? सो प्री वर्कआउट किंवा पोस्ट वर्कआउट, प्री पोस्ट त्याच्यामध्ये आहे वर्कआउट. वर्कआउटचं टायमिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके. तुम्ही सकाळी वर्कआउट करताय का संध्याकाळी करताय, दुपारी करताय, प्रत्येकाची वर्कआउट करण्याची वेळ वेगळी आहे. आता हा वेगळा मुद्दा आहे की वर्कआउट कधी करायला पाहिजे. बरोबर. पण वर्कआउट जर तुम्ही सकाळी करताय, लाईक 6 वाजता, 7 वाजता, 8 वाजता, 9 वाजता, तर तुम्ही वर्कआउटच्या आधी कधी खाल्लेलं असतं, तर आदल्या दिवशी रात्री तुमचं डिनर झालेलं असतं. त्याच्यानंतर 10 ते 15 तास तुमचं पोट रिकाम आहे आणि तुम्ही आता कुठला तरी इंटेन्स फॉर्म ऑफ वर्कआउट करायला जाणार आहे. सो वर्कआउट परफॉर्म करण्यासाठी बॉडी रिक्वायर्स एनर्जी. तर ती एनर्जी मिळवण्यासाठी तुम्हाला प्री वर्कआउट काहीतरी खाणं इज एक्सपेक्टेड. त्याच्यामध्ये यू कॅन ईट ड्रायफ्रुट्स, अर्धा ग्लास दूध पिऊ शकता, प्रोटीन घेऊ शकता, दही खाऊ शकता. सर इट डिपेंड्स ऑन युअर हेल्थ गोल की तुम्हाला किती इंटेन्स वर्कआउट करायचं आहे. केळी खूप लोक जर कुठला स्पोर्ट फॉर्म मध्ये वर्कआउट असेल, टेनिस खेळताय, बॅडमिंटन खेळताय, सर प्री आणि ड्युरिंग वर्कआउट लोक बनाना खाणं प्रेफर करतात. तुम्ही अजून पण विम्बल्डन किंवा चांगल्या टेनिस मॅचेस बघत असाल तर प्रत्येक टेनिस मॅच मध्ये यू कॅन सी प्लेयर्स इटिंग बनाना. राईट. सो इट डिपेंड्स काय इंटेन्स वर्कआउट तुम्ही करताय आणि किती गोष्टी रिक्वायर्ड आहे. सेकंड थिंग, तुमच्या बॉडीला माहिती असतं की तुम्हाला भूक लागली आहे. आय एम काइंड ऑफ पर्सन की मला प्री वर्कआउट कधी मला भूक लागतच नाही. मी आदल्या दिवशी जेवलेलो असतो, त्याच्यामध्ये परत इंटरमिटंट फास्टिंग येतं आणि वर्कआउट झाल्यानंतरच मला भूक लागते. ते माझं नॅचरली बॉडी क्लॉक तसंच झालं. सो इट डिपेंड्स पर्सन टू पर्सन. सो यू हॅव टू लिसन टू युअर बॉडी. बॉडी सांगते की भूक लागली आहे तर यू इट समथिंग. पण मग परत काय खायचं तर यू चूज हेल्दी ऑप्शन्स. त्याच्यामध्ये इट इज नॉन नेगोशिएबल. यू हॅव टू इट हेल्दी. राईट. जसं आता प्री वर्कआउट, पोस्ट वर्कआउट मला कळालं, त्याच्यामध्ये आपला उल्लेख झाला डाएट वरती, म्हणजे कार्ब्स आणि प्रोटीन ह्याच्यावरती. सो डाएट मध्ये आजकाल खूप पद्धतीचे व्हेरिएशन्स आलेले आहेत, राईट? सो कारण की आता आपण बघतो की जो रोगनच्या पॉडकास्टवरती पण वी सीन दॅट की कार्निवोरस डाएट टाईप नवीन फॅड आहे, अँड व्हीगन डाएट. तर डाएट कसा असला पाहिजे, लाईक आयडियल डाएट कसा असला पाहिजे, व्हॉट डू यू थिंक? ओके, आता हे जे डाएट्स आले, कार्निव्होर डाएट म्हणताय तुम्ही का व्हीगन डाएट्स म्हणताय, देव कम व्हेरी रिसेंटली, का आपण ऐकतोय व्हेरी रिसेंटली अबाउट दीज डाएट्स. ठीक आहे. आयडियली जसं आम्ही बोललो की तुमच्या जेनेटिक कोड मध्ये काय आहे, तुम्ही वर्षानुवर्ष तुमचे अँसेस्टर्स काय खात होते, त्यांचे अँसेस्टर्स काय खात होते, तर युअर बॉडी इज मोर लाईकली की तुम्ही त्याच गोष्टी डायजेस्ट करणार आहे. बरोबर. ठीक आहे. आता त्या बॉडीमध्ये यू सडनली ऍड इन मीट अँड ओनली मीट. त्याच बॉडीमध्ये दॅट इज केपेबल ऑफ टॉलरेटिंग लॅक्टोज, तुम्ही त्याच्यातून मिल्क एलिमेंट काढून टाकताय. तर मग वन्स तुम्ही त्या क्रॅश डाएट्सवर जातात अँड देन यू ट्राय टू कम बॅक टू युअर ओरिजिनल डाएट्स, युअर बॉडी विल टेक अ टोल, युअर हॉर्मोन्स विल टेक अ टोल. तर मग all you see in these diets, these are again crash diets only. ठीक आहे. फोकस ऑन व्हॉट युअर ancestors have eaten. If your ancestors have eaten meat, तर तुम्ही मीठ खा. If your ancestors भाजी पोळी वरण भात खात होते, मग तू यू स्टिक टू दॅट. जर तुम्ही सपोज पंजाबमध्ये बॉर्न आहे, यू आर यूज टू लस्सी, दूध, डेअरी ते खूप जास्त खात होते, तर यू स्टिक टू दॅट. राईट. सो दॅट वुड बी द आयडियल सिनेरिओ की तुम्ही तसंच मूव्ह करायला हवं. आणि नसेल तर मग आजी आजोबांना विचारा की तुम्ही काय खात राईट, ते तुम्हाला बेटर गाईड करतील. याच्यामध्ये आय हॅव सीन दिस थिंग की खूप म्हणजे इन्क्लुडिंग म्हणजे आम्ही पण हा एक्सपिरियन्स केलेला आहे की फॉर एक्झाम्पल एग्स. आता खूप लोकांना जिम मध्ये जाऊन सांगितलं जातं किंवा ते कुठून तरी वाचतात, बघतात दिवसाचे 8-8, 10-10, 12-12, 15-15 अंडी खातायत. बरोबर. ते कशासाठी खाताय तर प्रोटीन मिळतंय. पण प्रोटीन मिळतंय बट ऍट द कॉस्ट ऑफ वॉट. तुम्हाला 15 अंडे खाऊन जर काहीतरी त्रास होतोय, डायजेशन नीट होत नाहीये, ब्लोटिंग होतंय, गॅसेस होत आहे, चेहऱ्यावर हीट, जे कॉमनली आपण टर्म यूज करतो की हीट वाढते, तर मग प्रोटीनसाठी ह्या गोष्टी करणं योग्य आहे का? तर हे पण एक गोष्ट लक्षात गेली पाहिजे. जर तुम्हाला तुमची बॉडी सांगते की एग्स तुला पचत नाहीये साहिल, तर तू एग्स नको खाऊ. जर तुला सांगते की दूध पचत नाही तर तू नको पिऊ.
आणि जसं केवळ बोलला की तुमच्या जेनेटिक कोड मध्ये काय आहे ते. काही लोकांना नॉनव्हेज खाऊनच छान वाटतंय, यू इट नॉनव्हेज, पण तू खातोय म्हणून मी खाल्लं पाहिजे का? तर काही लोकांना स्प्राउट्स खाऊन ब्लोटिंग होतं, नका खाऊ. तुमची बॉडी जे ऍक्सेप्ट करते, जे डायजेस्ट करते ते खा, सिम्पल. फक्त त्याच्यामध्ये मेक शुअर की यू आर इटिंग इनफ प्रोटीन, यू आर इटिंग इनफ कार्बोहायड्रेट्स, यू आर इटिंग गुड फॅट्स, आणि त्याच्याबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट्स, तुमचे व्हायटामिन्स, मिनरल्स, ते पण कन्झम्पशन तुमचं व्यवस्थित चालू. बेसिक जर आपल्याला सांगता आलं सेम काइंड ऑफ 5 फूड आयटम्स किंवा तशा टाईपमध्ये, सो सोर्सेस ऑफ कार्ब्स, प्रोटीन्स अँड मिनरल्स, जसं की अमिनो ऍसिड्स अँड ऑल दोज थिंग्स, इफ यू कॅन सजेस्ट कुठले असतील? सजेस्ट केल्यापेक्षा आता मी हे सांगेल की सपोज प्रोटीनचे सोर्सेस युल गुगल, युल फाइंड इट आउट. कार्ब्सचे सोर्सेस युल गुगल, युल फाइंड इट आउट. बट त्यातून व्हॉट यू शुड आयडियली डू इज यू ट्राय दोज सोर्सेस फर्स्ट. ओके. मग तुम्ही त्या सोर्सेस ट्राय करून तुम्हाला कोणते सोर्सेस सूट होत आहे बॉडीला, तुमची बॉडी ते खाल्ल्यानंतर एनर्जेटिक फील होते का नाही हे असेस करा. ओके. ज्या फूड खाऊन तुम्हाला एनर्जेटिक वाटतंय ते सोर्सेस कंटिन्यू करा. जे फूड खाऊन एनर्जेटिक नाही वाटत यू कॅन डिस्कार्ड दोज. राईट. ऍव्हरेज तुम्हाला असं मील जर प्रेप करायचं असेल, यू स्टार्ट विथ अ सॅलड. की सॅलड मध्ये जे एन्झाईम्स असतात ते हेल्प करतात बाकी फूड डायजेस्ट करायला. देन यू स्टार्ट विथ युअर प्रोटीन सोर्स, कारण आफ्टर सॅलड वेन यू हॅव युअर प्रोटीन सोर्स, तर तुमचं जे इन्सुलिन स्पाइक होतं बॉडीमध्ये ते एवढं असं हार्श स्पाइक नसतो. ओके. आणि त्याच्यानंतर यू कॅन हॅव युअर कार्ब्स, अँड इन द एंड इफ यू वॉन्ट टू हॅव अ स्वीट, यू हॅव युअर स्वीट दॅट वे. असं स्ट्रक्चर करा तुम्ही. छान, म्हणजे स्वीट पण अलाउड आहे. मला स्वीट आवडतं. ओके. अगेन की जसं आपलं आयुर्वेदमध्ये म्हणतात, काय म्हणतात त्याला, 5 टेस्टला षटरस. युअर मील शुड इन्क्लूड ऑल दोज 5 टेस्ट. राईट. जर ते 5 टेस्ट तुमच्या मील मध्ये नाही येत तर दिवसभरात नंतर तुम्हाला क्रेविंग होणार. ती क्रेविंग सॅटिस्फाय करण्यासाठी मग तुम्ही चॉकलेट्स खाल, तुम्ही शुगरी फूड्स खाल, डेझर्ट्स खाल. बरोबर. तुम्ही पण ट्राय करून बघा की एकदा हॅव एव्हरीथिंग इन युअर मील इन्क्लुडेड, मग नंतर बघा हाऊ युअर डे पॅन्स आउट. राईट. जसं आता तू म्हटलास, सो इज इट पॉसिबल और इज इट हेल्दी to consume one kind of diet throughout, म्हणजे or else I'll say की one kind of protein throughout. म्हणजे जर तू आता म्हणतोयस की चनाज किंवा असं म्हणतो आपण, ह्याच्यामध्ये प्रोटीन असतं, राजमा अँड ऑल दोज थिंग्स, सो फक्त तेच खाल्लं तर चालेल का? पण का म्हणजे नॉट ओनली, मग मी फक्त प्रोटीन नाही म्हणत आहे, जसं तू होल डाएट सांगितलं तर, बट ओनली सोर्स ऑफ प्रोटीन जर एकच प्रोडक्ट किंवा एकच फूड टाईप घेतला तर दॅट इज इनफ, ऑर एल्स वी हॅव टू शिफ्ट थ्रू फूड आयटम्स ऑल्सो विदिन फॉर प्रोटीन, फॉर कार्ब्स अँड दिस थिंग. कारण की आपल्याला माहिती आहे की राईस इज फॉर्म ऑफ कार्ब, बाजरी, ज्वार, गेहू वगैरे इज टाईप ऑफ कार्ब. सो ह्याच्यामध्ये फ्लक्च्युएशन असलं पाहिजे, or it is good to have one kind of carb, one kind of protein and all those things throughout. कसं वाटतं? कन्सिस्टन्सी असलेलं कधी पण बेटर आहे. ओके. पण त्याच्यामध्ये कधीतरी व्हेरिएशन, लाईक महिन्यातनं 1-2 वेळेस, जसं आपण कुकिंग जे पण लोक करतात, दे वुड अग्री की 3 महिने शेंगदाणा तेल युज केलं, त्याच्यानंतर 3 महिन्यानंतर तेल बदललं. रादर इट इज रेकमेंडेड की तुम्ही तेल बदललं पाहिजे. ओके. सेम विथ युअर फूड आयटम्स. का? 2 कारण त्याच्यासाठी. एक तर तुम्हाला त्या गोष्टीची सवय लागल्यावर त्याचा कंटाळायला लागतो, आणि दुसऱ्या चांगल्या गोष्टी आहेत अवेलेबल तर त्या पण कधीतरी ट्राय केल्या पाहिजे. पण कन्सिस्टंटली एक गोष्ट फॉलो करा, त्याचा कंटाळा आला की एक चेंज म्हणून दुसरी गोष्ट ट्राय केली तरी चालेल. एक असं आय थिंक सो वर्कआउटमध्ये पण एक असा बॅरियर येतो कधीतरी की इफ अ पर्सन इज ट्राईंग टू लूज वेट, ही ड्रास्टिक वेट चेंज होतं त्याचं सुरुवातीला किंवा नंतर, बट एक स्टॅग्नेंट वेट राहतं नंतर जाऊन त्याचं, आणि तो म्हणतो मी जिम करतोय, मी डाएट करतोय, सगळं करतोय, पण चेंज वेट का पण पहिल्यासारखं कमी होत नाहीये. मग त्यावेळेस ते कुठेतरी अडकलेलं असतं. दॅन ही काइंड ऑफ चेंजेस हिज डाएट, आणि त्याच्यानंतर परत त्याचं वेट लॉसची जर्नी असेल किंवा वेट गेनची जर्नी असेल ती परत सुरळीत सुरू व्हायला लागते. सो जसं तू आता म्हणतोयस की वेगळे वेरिएशन्स असली पाहिजे, त्यावेळेस मला ते आठवलं. सो आता लॉस प्लॅटू त्याला बोलतात. हा, काय म्हणतात? वेट लॉस प्लॅटू. वेट लॉस प्लॅटू. ओके. जसं आपण क्लाइंब करतो, डोंगर येतो आणि मग एकदम सपाट एक हे येतं, तसं तुमचा वेट लॉस होतोय, मग परत एक पॉईंट येतो की जिथे काहीच होत नाहीये, नो चेंज. पण अगेन मी ते सांगितलं की जेव्हा तुम्ही सारखं वेट कडे लक्ष देतात त्याच्यामुळे हे प्लॅटू दिसतो आपल्याला. ओके. बट इन ऑर्डर, म्हणजे ते एक गोष्ट इग्नोर करायला म्हणा किंवा त्याच्याकडे जास्त लक्ष न देता तुमचं एम पाहिजे की तुम्ही आर यू गेटिंग स्ट्रॉंगर, तुमचे एनर्जी लेवल्स वाढताय का, तुम्ही डे बाय डे फिट होताय का, फिजिकली पण आणि मेंटली, बिकॉज फिजिकल मेंटल हेल्थ गोज हँड इन हँड. असं नाहीये कधीतरी वेट लॉस प्लॅटू येतो, बट तुम्ही खूप फ्रेश फील करताय, तुम्ही खूप स्ट्रॉंग फील करताय,
सो मग 500 ग्रॅम वेट कमी नाही होते, याच्यापेक्षा तुम्ही ज्या गोष्टी चांगल्या होत्या त्याच्यावर फोकस करा. बरोबर. खूप वर्षांआधी आपण एक खूप मोठा सीन ऐकला होता की आमिर खाननी त्याचे वेट खूप ड्रास्टिकली 5 months मध्ये कमी केलं होतं, अँड दॅट वॉज ह्यूज ॲट दॅट टाइम, अँड नाऊ ऑल्सो इट इज लाईक काय म्हणू शकतो, आश्चर्याची गोष्ट आहे. सो व्हॉट डू यू थिंक, एक ड्रास्टिक वेट चेंज जो आहे तो इज इट हेल्दी और एल्स इट कॅन लीड टू सम काइंड ऑफ इलनेस लेटर इन लाईफ और एल्स ॲट दॅट टाइम ऑल्सो? कसं वाटतं? नाही, फॉर शुअर. म्हणजे ज्याही गोष्टी तुम्ही, एनिथिंग फॉर दॅट मॅटर, तुम्ही बॉडीला असं ड्रास्टिकली चेंज करायला जाल तर समवेअर ऑर दी अदर समथिंग विल टेक अ टोल. ठीक आहे. आता सपोज वी आर रनिंग दिस पॉडकास्ट, ठीक आहे, आज आपण या लेवलवर ऑपरेट करतोय, टुमॉरो वी सडनली हॅव 1 million व्ह्यूज, राईट. तेव्हा आपल्याला टीम लागेल. या गोष्टीने आपण ऑपरेट नाही करू शकत. बरोबर. तर आपली बॉडी पण तसंच आहे. वी आर नॉट इक्विप्ड दॅट वे की आपण आज 0वर आहे, उद्या लगेच 100वर चालेल. तर दॅट ग्रोथ हॅज टू बी ऑर्गॅनिक, ती हळूहळूच शिफ्ट व्हायला. राईट. कारण की त्यावेळेस खूप एक इश्यू झाला होता आणि खूप मोठी गोष्ट होती ती की ड्रास्टिक चेंज, अँड एव्हरीबडी वॉज ट्राइंग टू डू दॅट काइंड ऑफ थिंग्स. देअर जॉब डिमांड दॅट ना, त्यांना तशी जॉब. बट ही वॉज हॅव्हिंग दॅट काइंड ऑफ गायडन्स, त्याच्याकडे तेवढं हे होते, ट्रेनर्स होते, आणि त्या पद्धतीचे रोज त्याचं बॉडी काय म्हणतात ते प्रत्येक गोष्टी लावून चेक करत होते, सगळं जागेवर आहे की सगळं बरोबर आहे. तेच बोललो ना की डाएट एक्सरसाइज तुम्ही करताय, बट त्या गोष्टी करताना व्हॉट थिंग्स यू आर लुझिंग ऑन ते पण बघितलं पाहिजे. एक्स्ट्रीम वेट लॉस होतोय आता फॉर एक्झाम्पल, पण मग ज्या पद्धतीने तो वेट लॉस होतोय, जे गोष्टी तुम्ही करून वेट लॉस होतोय, ते पुढे तुम्ही आयुष्यभर करू शकणार नाही. कारण की ही पण कंप्लेंट खूप लोकांची असते की आता माझं वजन 100 किलो आहे, मी खूप मेहनत केली, खूप डाएट केले, क्रॅश डाएट केले, खूप रनिंग केली, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी केल्या, आणि कसं बसं मी 6 महिन्यात 100 किलोवरून 70 किलोवर आलो. ओके. पण त्या 3 महिन्यात किंवा 6 महिन्यात आय हॅव गिव्हन माय 100, 200%. पण मग एकदा ते 70वर आल्यानंतर तुम्ही तुमची लाईफस्टाईल इन प्लेस ठेवताय का परत आधी 100 किलो जेव्हा वाढलं होतं त्या लाईफस्टाईलकडे वळताय? तर तसं असेल तर परत 70वरून 100वर जायला वेळ नाही लागणार आहे, कारण की तो चेंज ऑर्गॅनिक नाही आणि तो चेंज फंडामेंटली तुमच्यात झालेला नाहीये. राईट. सो जसं केवल बोलला की ऑर्गॅनिकली गोष्टी व्हायला पाहिजे, त्या गोष्टी स्लो अँड स्टेडी व्हायला पाहिजे. खूप फास्ट वेट लॉस झाला, मग परत वेट वाढलं, मग आयुष्यभर वेट लॉस जर्नी चालूच असते, ते होता कामा नये. सो एकदाच करा, पण एकदा केलं की मग परत 70ला वजन आलं तर 70चं 75 पण होणार नाही. एवढी तुमची लाईफस्टाईल छान पाहिजे आणि एवढं तुम्ही त्या फिटनेसची आवड तुमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. बरोबर. ह्याच्यामध्ये आता आपण चर्चा करताना प्रोटीन, म्हणजे प्रोटीनचा सोर्स आपण म्हणतो की फूड टाईप्स आहेत वेगवेगळ्या टाईपचे. सो त्याच्यामध्ये सप्लिमेंट्स खूप मोठे रोल प्ले करतात, राईट? आणि खूप लोकांचे कन्सर्न्स असतात की शुड आय टेक अ प्रोटीन पावडर, और कुठल्या कंपनीची घ्यावी, किंवा मग कुठल्या पद्धतीची घ्यावी. देर आर मेनी काइंड ऑफ आयसोलेट, किंवा ह्याच्यामध्ये म्हणजे टू बी फ्रँक की त्याच्यामध्ये व्हीगन असतात, व्हेज असतात, नॉन व्हेज प्रोटीन देखील असतं. सो कुठल्या पद्धतीचं प्रोटीन चांगलं आहे, किंवा मग बेसिकली माझा प्रश्न हाच असेल की प्रोटीन पावडर चांगली आहे का? प्रोटीन कुठून सोर्स करताय ते इम्पॉर्टंट आहे. ओके. बिकॉज द स्टँडर्ड रेट फॉर प्रोटीन पावडर जे बाहेर आहे आणि जे इंडियामध्ये आहे, इट्स व्हेरी डिफरंट. आणि सपोज इफ दॅट प्राइस इज 2K हिअर इन इंडिया फॉर अ प्रोटीन पावडर, आणि बाहेर जर 6K आहे, तर यू ट्राय टू रिअलाइज की तो फरक का आहे. बरोबर. ठीक आहे, त्याचा सोर्स कुठून येतोय आणि त्याच्यात काही अडल्ट्रेशन आहे का नाही. जसं आपलं मगाशी डिस्कशन चालू होतं, 70% प्रोटीन्स जे इंडियन मार्केटमध्ये आहेत दे माइट बी अडल्ट्रेटेड. ओके. आपल्याला या गोष्टी कन्सिडर करायला हव्या. आणि वेन यू से की प्रोटीन इम्पॉर्टंट आहे का, येस, प्रोटीन इज इम्पॉर्टंट. युअर मील शुड हॅव पोर्शन ऑफ प्रोटीन, की जसं तुमचं जेवढं बॉडी वेट आहे तेवढं तरी प्रोटीन तुम्ही कन्झ्युम करायला हवं फॉर अन ऍक्टिव्ह लाईफस्टाईल. ठीक आहे, बिकॉज प्रोटीन इज अगेन रिस्पॉन्सिबल फॉर युअर मसल. तुमचं मसल असेल तर तुमचं बोन प्रोटेक्टेड असेल, बोन प्रोटेक्टेड असेल तर तुम्हाला काही जॉईंट पेन नसणार, बरोबर, काही दुसरे इश्यूज नसणार. बरोबर. प्रोटीन इज इम्पॉर्टंट अगेन, बट जे तुम्ही सोर्स घेताय ते कुठून आणताय, आणि इज इट अ ट्रस्टेड ब्रँड, यू नो ती कंपनी कशी फंक्शन करते, कसं बनवतात, या छोट्या गोष्टींमध्ये आपण लक्ष घालायला हवं, इज व्हॉट आय फील. अँड नॉट जस्ट विथ रिगार्ड्स टू प्रोटीन, विथ रिगार्ड्स टू एव्हरीथिंग यू ईट. आता फूड फार्मर म्हणून एक पेज आहे इंस्टाग्रामवर, येस, ते न्यूट्रिशन लेबल्सवर बोलतात की एव्हरी पॅकेट दॅट कम्स ते त्यांच्या न्यूट्रिशनवर लिहून देतात, ग्लुटन फ्री,
होल व्हीट वगैरे वगैरे. त्याच्या मागे तुम्ही रीड कराल, मैदा लिहिलेला असतो, रिफाइंड फ्लोअर लिहिलेलं असतं. तुम्ही ब्राऊन ब्रेड पण बघाल, मोस्ट ऑफ द ब्राऊन ब्रेड दॅट वी गेट इन द मार्केट, ट्राय टू रीड द इंग्रेडियंट्स लिस्ट ऑन दॅट. मग आपण एवढं माइंडफुली त्या गोष्टी घेतोय का? वी शुड फर्स्ट फोकस ऑन दॅट अँड देन यू हॅव ऑल द सोर्सेस दॅट यू आर इटिंग. राईट. जर तसं बघायला गेलं तर आज तू म्हणतोस तसं खूप इम्पॉर्टंट आहे ही गोष्ट, अँड थँक्स टू दोज काइंड ऑफ इन्फ्लुएन्सर्स, फूड फार्मर्स अँड मेनी मोर पीपल आर गेटिंग अवेअर ऑफ दॅट थिंग. सो हे खूप महत्वाचं आहे की पीपल आर नॉट रेकग्नायझिंग द इम्पॉर्टन्स टू रीड इंग्रेडियंट्स. कारण की तुम्ही इंग्रेडियंट्स खरंच वाचले पाहिजे की कुठल्या पद्धतीचे इंग्रेडियंट्स ते लोक टाकतायत, कुठल्या पद्धतीचे प्रिझर्वेटिव्स टाकतायत, कुठल्या पद्धतीचे केमिकल्स आहेत. काही केमिकल्स UK US मध्ये बॅन आहेत आणि ते आपल्या फूड प्रोडक्ट्समध्ये, मोठ्या मोठ्या नावाजलेल्या कंपनीजच्या फूड प्रोडक्ट्समध्ये तसे आहेत. आणि इवन काही अशा कंपनीज आहेत ते अशा पद्धतीचे माल प्रॅक्टिस सर्रास करतात, बट पीपल फक्त इंग्रेडियंट्स वाचत नाही. आपल्याला कशी सवय आहे की पॅकेट घेतलंय, पॅकेटच्या समोर दिसते होल व्हीट, हा म्हणजे खरंच त्याच्यामध्ये होल व्हीट आहे, मैदा नाहीये. आणि त्याच्यानंतर जसं इंग्रेडियंट्स मध्ये मागं बघतो आपण की शुगरचं प्रमाण किती आहे, हे पण कॉन्शियसली बघितलं पाहिजे. लोकांना जास्त करून फक्त पॅकेट घेताना काय असतं, होल व्हीट आहे आणि एक्सपायरी नाहीये ना, हा बास चांगलं आहे, मग घ्या चला. तर हे कॉन्शियसली लोकांनी बघितलं पाहिजे, जसं तू म्हणतोस. ह्याच्यासोबत आहे ना आत्ता जसं प्रोटीन पावडर आपण म्हणतोय, तर असे काही प्रॉपर प्रोटीन्स आहेत का की म्हणजे जसं आपण म्हणत होतो आयसोलेट टाईप झालं, म्हणजे जर फ्रँक एकदम साध्या भाषेमध्ये वे प्रोटीन जसं म्हणतात आपण की साध्या भाषेमध्ये व्हेजवालं प्रोटीन किंवा नॉन व्हेजवालं प्रोटीन किंवा मग एकदम व्हीगनवालं प्रोटीन देखील असतं, ऑर एल्स प्लांट बेस्ड प्रोटीन देखील असतं. सो कुठल्या पद्धतीचं प्रोटीन वुड बी बेनिफिशियल फॉर दिस टाईप ऑफ आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये, आपल्या शरीरासाठी कुठल्या टाईपचं प्रोटीन चांगलं राहील, चांगलं ठरेल? व्हॉट काइंड ऑफ प्रोटीन डू यू सजेस्ट? प्रोटीन बद्दल सांगायचं झालं तर मला असं वाटतं की यू आर टॉकिंग अबाउट प्रोटीन पावडर. येस येस येस. मला आधी म्हणायचं की तुझ्या बॉडीला प्रोटीनची गरज असते, प्रोटीन पावडरची गरज नसते. ओके, बरोबर. सो प्रोटीन पावडर किंवा जे पण ह्या गोष्टी आहेत त्याला आपण सप्लिमेंट बोलतो. राईट. सप्लिमेंट ॲज द नेम सजेस्ट, लहानपणी आपण शाळेत पेपर लिहायचो, सप्लिमेंट कधी युज करायचो? एक्स्ट्रा पाहिजे, एक्स्ट्रा. जेव्हा मेन पेपर संपायचा मग आपण जायचो, सांगायचो की आय नीड अ सप्लिमेंट. येस. सेम गोज विथ सप्लिमेंट इन फूड ऑल्सो. जर तुम्ही तुमच्या नॅचरल सोर्सेस मधनं नॉनव्हेज खात असाल तर मीट मधून, एग्स मधून, पनीर खात असाल, स्प्राउट्स खात असाल, त्या प्रोटीनची रिक्वायरमेंट पूर्ण झाल्यानंतर जर प्रोटीन कमी पडत असेल तर यू गो फॉर सप्लिमेंट. ओके. इट शुडंट बी द अदर वे राऊंड की तुम्ही दिवसभरात 5-5 स्कूप प्रोटीन पावडर खाताय पण मग स्प्राउट्स खात नाहीये, एग्स खात नाहीये, नॉनव्हेज खात नाहीये, जे पण नॅचरल सोर्सेस ते खात नाही. राईट. सो स्मॉल अमाऊंट ऑफ सप्लिमेंट इज ऑलवेज गुड, कारण की ते इझिली डायजेस्टेबल असतात, बॉडीमध्ये ऍब्झॉर्ब होतात म्हणून. आणि कुठेतरी कॅलरी मॅनेजमेंटचा पण तो एक पार्ट असतो. राईट राईट. सो प्रोटीन सगळे चांगले आहेत, फक्त जसं केवल बोलला की नो युअर कंपनी, की जिथून तुम्ही प्रोटीन घेताय त्या ब्रँड बद्दल आजकाल सगळी इन्फॉर्मेशन अवेलेबल असते ऑनलाईन. यू जस्ट सर्च की तुम्ही थोडंसं R&D करा, कारण की अल्टिमेटली ती गोष्ट तुम्ही तुमच्या पोटात घालताय. राईट. तुमच्या पोटात काय हे तुमच्या चॉईसने जायला पाहिजे. पीपल अराउंड यू शुडंट डिसाइड की तुम्ही पोटात काय घालणार आहे. बरोबर. फक्त पॅकिंग खूप फॅन्सी आहे किंवा खूप कोणाकडनं तरी नाव ऐकलंय आणि मग काही होमवर्क न करता तुम्ही सरळ सरळ गोष्टी पोटात घालताय, त्रास तुम्हाला होणार. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाल्यावर आजूबाजूचे लोक, कुठल्याच कंपनीज येणार नाहीये तुमची काळजी घ्यायला. बरोबर. सो यू शुड नो युअर फूड, की तुम्ही काय गोष्टी, काय अन्न तुमच्या पोटात घालताय. राईट. एव्हरी फूड दॅट यू ईट. बऱ्यापैकी जसं तू म्हणतोस आता की प्रोटीन पावडर, असे सप्लिमेंट्स, खूप लोक तर ह्याचं ऐकून त्याचं ऐकून किंवा माझ्या मामाचा मुलगा असं सांगतो किंवा कोण सांगतो तर तेवाला त्याला चांगलं वाटलेलं म्हणून तू पण घे, अशाच पद्धतीनेच घेतात. बट ऍज अ सेट की होमवर्क केला पाहिजे त्याच्यावरती. आणि निश्चित जसं त्याचे साईड इफेक्ट आहेत, चांगल्या गोष्टी पण आहेत. देयर आर गुड ब्रँड्स की जिथे प्रोटीन खरंच चांगले आहेत, सगळे सप्लिमेंट चांगले मिळतात. पण अगेन डू युअर होमवर्क. कोणीतरी सांगतंय म्हणून ते नाही झालं पाहिजे. आणि जसं बाकीच्या गोष्टी आहे सप्लिमेंट व्यतिरिक्त पॅकेट फूड्स, कधीतरी एखादी गोष्ट जी तुम्हाला खूप आवडते पण जी घरी बनवत नाही, पॅकेटमध्ये आवडते, तुम्ही घरी बनवायला ट्राय करा. दॅट वे यू विल कम टू नो की ती गोष्ट
फायनली बनेपर्यंत त्याच्यात काय काय गोष्टी टाकाव्या लागतात. राईट. असं काही रेसिपी आहे का, म्हणजे मला जर तुला सांगता आली की अशा पद्धतीची रेसिपी फॉलो करा किंवा घरी प्रोटीन पावडर बनायची आहे का अशी काही? मी तर नाही ट्राय केली प्रोटीन बनवायची रेसिपी. अरे एक मध्ये आलं होतं, एक मध्ये आलं होतं आणि खूप फेमस झाला तो मुलगा त्याच्यामुळे. सो आय थिंक सो सत्तू काय म्हणतात त्याला, सत्तू असं powder. हे चनाच म्हणतात. हा, चना. रोस्टेड चना आणि केळ आणि हे सगळं टाका आणि रोज काहीतरी प्या. आय थॉट की तशा पद्धतीमध्ये करता येतं की काय. आहेत तसे रेसिपीज, इन्फ्लुएन्सर्स आहे, चांगले शेफ आहेत की जे वेगवेगळ्या रेसिपी देत असतात. सो आय गेस ज्यांना इंटरेस्ट आहे ते खरंच ट्राय करून बघा. आणि अगेन तुमच्या बॉडीला विचारा की तुम्हाला ते डायजेस्ट. पण जास्त करून ऍज युअर सेईंग की तुम्ही नॅचरल फूड, जर आपलं घरचं फूड जसं खाल्लं, कारण की प्रत्येक, जसं तुम्ही मगासपासून आपल्या डिस्कशन मध्ये हा मेन पॉईंट चाललाय की आधीच्या काळातले लोकांकडे हे वेळच नव्हता किंवा या अशा पद्धतीचे थोतांड करत नव्हते ते. तर त्यावेळेस नॉर्मल आपल्या जेवणामध्ये जसं जेवण केलं जातं, फक्त ट्राय अवॉइडिंग पॅकेज फूड जसं तुम्ही म्हणताय तशा पद्धतीमध्ये केलं तर मग दॅट इज बेनिफिशियल. आणि ते सांगतो की प्रोटीनची गरज आहे, प्रोटीन पावडरचीच गरज आहे असं नाहीये. युअर बॉडी नीड्स प्रोटीन, नॉट प्रोटीन पावडर. तर तुम्ही जर नॅचरल सोर्सेस मध्ये तुमचं प्रोटीन इंटेक व्यवस्थित होत असेल. आता पूर्वीचे लोक थोडीच काय, पूर्वीचे लोक काय एक एक व्यक्ती एक एक कोंबडी खायचा प्रोटीन रिक्वायरमेंट म्हणून. तुम्हाला नाही पसंत आहे की तुमची प्रोटीन रिक्वायरमेंट नाही, यू जस्ट गो अँड बाय सम प्रोटीन पावडर, नो प्रॉब्लेम. पण हेच आहे की प्रोटीन पावडर घेणारे लोक मी बघितलेले आहेत, पण भाज्या खाणारे लोक नाहीयेत. म्हणजे त्यांना विचारलं की तोंडल्याची भाजी खातो का, कारले खातो का, तर ते नाक मुरडतात. पण हे प्रोटीन ट्राय केलेलं आहे, ते प्रोटीन ट्राय केलेलं आहे, क्रिएटिन ट्राय केलेलं आहे, दुनियाभरचे सगळे सप्लिमेंट्स ट्राय केलेले आहे. पण जे नॅचरली गोष्टी आहेत की भाज्या आवडत नाही, सॅलड खायला आवडत नाही, स्प्राउट्स खायला आवडत नाही, तर ते नाही व्हायला पाहिजे. राईट. मग तुम्ही कुठेतरी अर्ध नॉलेज घेऊन त्या गोष्टी पुढे नेतात. आणि कोणी तुम्हाला नॉलेज द्यायची गरज नाहीये, सगळी इन्फॉर्मेशन अवेलेबल. यू जस्ट हॅव टू बी क्युरियस की तुम्ही जाऊन वाचा. तुम्ही म्हणजे वी हॅव मेंबर्स इन आवर टीम की जे खूप जास्त क्युरियस आहे. म्हणजे लाईक 2 वर्षापूर्वी त्यांना काहीच आयडिया नव्हती काय खायला पाहिजे, समोर आलं ते पोटात टाकत होते. आता ते प्रत्येक मीलच्या आधी आम्हाला फोटोज पण पाठवतात की काय खातोय ते, त्याच्यावरची वेगळी इन्फॉर्मेशन वाचतात, ती शेअर करतात. आणि फक्त आम्हाला नाही की आजूबाजू जे कम्युनिटीमध्ये लोक आहेत त्यांना पण ते नॉलेज पास ऑन करण्याचं काम करतात. इट्स अ गुड थिंग. जे एक क्वेश्चन तू विचारला होता की टीम मध्ये वर्कआउट करण्याचा काय बेनिफिट असतो, दिस इज वन ऑफ द बेनिफिट. की मला 4 गोष्टी कळल्या चांगल्या तर मी त्या पास ऑन करतो आणि त्या इझिली कळतात, माझी मेहनत वाचते. बरोबर. टू कमिंग बॅक टू फिटनेस पॉइंट, लोक हा विचार करतात की मला जिम नाही करायची. लोक हा विचार करतात की माझ्याकडे एवढा वेळच नाहीये की मी कुठे प्रोग्रामला जाईन किंवा असं काहीतरी सबस्क्राईब करू शकतो मी, आपला जसा प्रोग्राम आहे तशा टाईपमध्ये, किंवा मी योगा जाऊ शकतो, मी योगा करू शकतो. तर व्हॉट काइंड ऑफ फिजिकल ऍक्टिव्हिटी वुड यू सजेस्ट टू, और व्हॉट काइंड ऑफ एक्सरसाइज तुम्ही सजेस्ट कराल अशा माणसाला किंवा अशा व्यक्तीला, अशा लेडीजला किंवा अशा जेंट्सला, कोणाला पण, ज्यांना होम वर्कआउट खूप छान पद्धतीत तुम्ही करू शकता अँड यू कॅन परफॉर्म दिस काइंड ऑफ एक्सरसाइजेस इझिली ॲट होम आणि दॅट विल बी बेनिफिशियल फॉर युअर हेल्थ. असे कुठले एक्सरसाइजेस असतात? ओके, टॉप ऑफ ऑन माय माइंड की काहीच करायची सवय नसेल तर द लीस्ट वी कॅन डू इज वी कॅन गो फॉर अ वॉक. ओके, राईट. आणि अगदी घरात नाही पण घराच्या खाली मोकळ्या हवेत वॉक. यू कॅन ऑलवेज स्टार्ट विथ वॉक. राईट. अगदी त्रास असेल, गुडघे दुखत असेल, 10 मिनिट वॉक करा, 20 मिनिट वॉक करा. जर तुम्ही हेल्दी असाल, वर्कआउटचा कंटाळा असेल, यू स्टार्ट विथ 1 hour वॉक. जे स्टँडर्ड आजकाल सांगतात की 10,000 स्टेप्स दिवसभरात. राईट. सो 1-1.5 तास वॉक करू शकता. आणि गरज नाही की ऍट अ स्ट्रेच 1.5 तास वॉक करायचं. तुम्ही 20 मिनिट सकाळी करा, 20 मिनिट दुपारी करा, 20 मिनिट संध्याकाळी करा. असं मिळून दिवसभरात 60 मिनिट वॉक केला तरी चालणार. ओके. दुसरी गोष्ट की म्हणजे वी आर ब्लेस्ड विथ आवर कल्चर की जिथे योगासना, सूर्यनमस्कार, इट्स पार्ट ऑफ आवर कल्चर. तुम्ही सूर्यनमस्कार करू शकता, बेसिक 4-5 आसन शिकू शकता, प्राणायाम करू शकता. सो दीज आर थिंग्स की जे कुठेही तुम्ही 6x6 खोलीत आरामात करू शकता. बरोबर. सो काहीच करायला नसेल तर एवढं तर निश्चित केलं पाहिजे. आणि एवढं नसेल करत तर मग यू आर नॉट अलाउड टू इट युअर फूड. जसं फूड इज अन व्हेरी म्हणतात ना की काही म्हणजे सुख असो दुःख असो काही असलं तरी आपल्याला जेवण लागतंच. तसं मग वर्कआउट पण पाहिजे, थोडासा व्यायाम, हालचाल पाहिजे. वर्कआउट मी चुकीचा शब्द म्हणेल, हालचाल, शारीरिक हालचाल पाहिजे. कारण की आता शारीरिक हालचाल होत नाही, त्याला आपण म्हणतो की लोक सेडेंटरी लाईफस्टाईलकडे वळतात. बरोबर. तर तुम्ही वॉक करा,
चालतंय. राईट. तो एक म्हणता ना की इनर्शिया ब्रेक करा कुठेतरी. दिवसभर बसून काम करतोय, टेबलवरच खातोय, इथेच बाजूला झोपतोय आणि 24 तास, आठवडे, महिने, वर्षानुवर्ष तसंच चाललंय. मग अचानक 40s मध्ये यू हिट की अरे आपलं वजन वाढलंय, डॉक्टरांनी ब्लड प्रेशरची गोळी सांगितली आहे, आणि मग तुम्ही परत काय करणार आहे की परत वॉकिंग पासून स्टार्ट करणार आहे. बरोबर. आधीपासून तेच करा. सो एक्झॅक्टली आम्ही पण तेच करतो. इन्स्टेड ऑफ चेंजिंग युअर लाईफस्टाईल, आम्ही आधी तुमच्या लाईफस्टाईल घडवणार किंवा राईट लाईफस्टाईल काय असेल हे तुम्हाला गाईड करतो. आणि इन केस जर तुम्ही ज्या सिच्युएशनला असाल की जिथे आता लाईफस्टाईल खूप चेंज केल्याशिवाय बाकी गोष्टी नाही सुधारणार, मग त्यांना त्या प्रोग्रामवर टाकतो की जिथे यू आर फोर्स्ड की तुम्हाला या गोष्टी करणंच आहे, की ते त्यांना डॉक्टरने सांगितलं. राईट. सो बेसिक, पण डॉक्टर पण तेच सांगतो, तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे जा, 40च्या पुढच्या व्यक्तीला डॉक्टर काही सांगत नाही की तुम्हाला फक्त वॉक करायचं. राईट. सो वॉक एवढं बेसिक. वॉकिंग इज द बेस्ट. वॉकिंग चांगलं असेल तर तुम्ही रनिंग करा. वॉकिंग रनिंग खूप बेसिक वाढत असेल तर तुम्ही ट्रेल रन्सला जा. तुम्ही छोटे डोंगर चढा. नाशिकच्या आजूबाजूला एवढी हिरवळ आहे, एवढे डोंगर आहे, तिथे चढा. राईट. एक्सरसाइजेस मध्ये मग सायकलिंग वगैरे जर करता आलं तर दॅट इज सायकलिंग, स्पोर्ट्स, याच्यासाठी यू रिक्वायर समथिंग. राईट. पण वॉक करायला तुम्हाला 2 पाय पाहिजे. बरोबर. त्याच्यानंतर सूर्यनमस्कार करायला परत 2 हात 2 पाय पाहिजे. बरोबर. तुम्हाला असं काही नाही की शूजच पाहिजे, सायकलच पाहिजे. मग हे एक्सक्युजेस बनतात. अरे सायकलिंग करायची पण सायकल नाहीये, जिम करायची आहे पण पैसे नाहीये. पण मग जे आहे, जे अवेलेबल रिसोर्सेस, त्याच्यामध्ये व्हॉट बेस्ट यू कॅन डू. यू कॅन वॉक, यू कॅन डू सूर्यनमस्कार, योगासनं शिका. राईट. यू वॉन्ट टू ऍड समथिंग? डोंट फॅन्सीफाय, मी म्हणेल. आम्हाला बोला सिम्पल ठेवा, वॉक पासून सुरू करा. आणि काय अबंडन्स ऑफ इन्फॉर्मेशन आहे. तुम्ही होम वर्कआउट्स युट्यूब करणार, तुम्हाला 100 होम वर्कआउट्स मिळतील. पण अबंडन्स ऑफ ऍक्शन आहे का? एवढी ऍक्शन घ्यायला आपण रेडी आहे का? आणि ज्या ऍक्शन घ्यायला तुम्ही रेडी आहात, स्टार्ट विथ दॅट. वॉक, बिल्ड इट अप टू अ रन नंतर मे बी स्प्रिंट करा, स्प्रिंट नंतर मे बी वेट्स उचला, वेट्स उचलून मे बी अजून काहीतरी फिगर आउट करा, आणि तिथून मग तसं पुढे जाऊ द्या सगळं. राईट. सो बऱ्यापैकी मला आपल्याला आजच्या फिटनेस ह्याच्यावरती नॉलेज मिळालं असेल. आय होप सो की लोकांना मिळालं असेल. सो थँक्यू, तुम्ही दोघं आलात आपल्या पॉडकास्टवरती अँड यू गायडेड पीपल विथ युअर नॉलेज अँड खूप छान पद्धतीमध्ये गायडन्स मिळालं लोकांना. अँड आय होप की तुम्ही अजून एक ब्रांच आमच्या पुण्यामध्ये पण ओपन कराल, सो दॅट आम्ही पण तिथे एनरोल करू शकू. आम्हाला प्रॅक्टिकल नाहीये नाशिकला आहे ना. येस. सो अभिनंदन तुम्हा दोघांना आणि थँक्यू तुम्ही पॉडकास्टवरती आल्याबद्दल. आणि खूप छान पद्धतीत तुम्ही सगळ्यांना फिटनेसबद्दल गायडन्स केलं. कारण की मेजर गोष्ट हीच आहे की लोक फिटनेस म्हटलं की जिमच हा विचार करतात आणि हा विचार करत नाहीत की फिजिकल ॲक्टिव्हिटी मेन महत्त्वाची आहे. आणि जसं आता आपण बघतो की जिम वगैरे करणं गरजेचं आहे असं वाटतं लोकांना. बट एंड गोल काय असलं पाहिजे, दॅट यू वर सेईंग, खूप छान पद्धतीने तू सांगितलं की एंड गोल काय असलं पाहिजे तुमचं, की हेल्दी लाईफ, हॅपी लाईफ. त्यासाठी मग तुम्ही नॉट नेसेसरी की तुमच्याकडे मोठे मोठे मसल्सच पाहिजे आणि तुमच्याकडे मोठ्या मोठ्या गोष्टीच पाहिजे. जस्ट टू बी हेल्दी यू हॅव टू स्टे ॲक्टिव्ह आणि ईट हेल्दी. राईट. सो थँक्यू, तुम्ही दोघं आलात आणि खूप छान पद्धतीत हेल्प केलं आम्हाला सगळ्यांना. थँक्यू तुम्ही पूर्ण पॉडकास्ट बघितल्याबद्दल. अभिनंदन तुमचं. तुम्हाला ह्याच्यातून काही इनपुट्स मिळाले असतील तर आपण म्हणूयात की हा व्हिडिओ खूप छान पद्धतीत आपला झाला, मार्गी लागला असं म्हणत. सो थँक्यू आणि भेटूयात आपण पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. टेक केअर अँड बाय. थँक्यू. येस.